आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. तत्कालीन नगराध्यक्षा सौ मनीषा डांगे यांच्या प्रयत्नामुळेच आज महिला बचत गटात जाण. कुरुंदवाड येथील वॉर्ड क्रमांक 5 मधील 3 महिला बचत गटाच्या महिला सबलीकरणात विक्रमी महिला संस्था असून या बचत गटात 30 महिला आहेत. या बचत गटाच्या माध्यमातून त्यांनी स्वतःचे संसार उभारणी करण्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात हातभार लावला आहे. शिवाय हे बचत गट काढत असताना तत्कालीन नगराध्यक्ष मनीषा डांगे यांनी या बचत गटात येणाऱ्या महिला मार्गदर्शन आणि उत्तेजित केले आणि याच महिला गटाचा आज विस्तार पाहता मोठा झाला आहे. त्यामुळे या बचत गटाच्या माध्यमातून सौ डांगे यांचे कौतुक होत असून महिलांना जगण्याचा एक नवा मार्गच दाखवला असं मत व्यक्त होत आहे. शिवाय त्यांच्या या सहकार्यामुळे अनेक महिला यामध्ये सहभागी होत आहेत. या बचत गटाच्या माध्यमातून कचरा वर्गीकरण तर कचरा उचलण्यात येणार नाही, शिवाय कचरा घंटागाडीत टाकण्यात यावा, प्लास्टिक पिशव्यांचा वापर टाळावा, कागदी पिशवीऐवजी कापडी पिशवी वापरण्यात यावी, तसेच आपल्या घरी शौचालय नसेल तर सार्वजनिक शौचालयाचा वापर करावा, नागरिकांनी सार्वजनिक स्वच्छतेबाबत तक्रारी स्वच्छता ऍपवर नोंदवाव्यात, या संदर्भात बचत गटाच्या माध्यमातून संदेश देण्यात येत आहेत. या महिला गटामध्ये आयेशा पठाण, आसमा अत्तार, फरिता पठाण, सना शिकलगार, मिनाज अत्तार, नाजमीन भालदार, रिहाना अत्तार, बेबी मनेर, सगीना गोलंदाज, रेशमा गरगरे यासह अन्य महिला उपस्थित होत्या. महानकर न्यूजसाठी कुरुंदवाडहून मोहन जमादार. नमस्कार, मी रमाबाई आंबेडकर महिला बचत गटामधून बोलते. माझं नाव मीनाज रिया जगतार. आम्ही 3 वर्ष या महिला बचत गटामध्ये आहे. मला वैयक्तिक लोन 2 लाख रुपये मिळालेलं आहे, ते पण फेडरल बँकमधून मिळालेलं आहे. आम्हाला व्यापारासाठी 2 लाख रुपये हवे होते, ते आम्हाला नगरपालिकेने मिळवून दिलेलं आहे. रमाबाई महिला बचत गटाचे सदस्य हूँ. म्हणजे नगरपालिकेतर्फी बँक ऑफ इंडिया में 1 लाख रुपये अनुदान मिले सर. मैं वो मेरे डंक चटनी का डंक है मेरा, चटनी के डंक में उसे गुंतवणूक करे सर. आंबेडकर मधून मी सचिव आयेशा आयुबखान पठाण बोलत आहे. सर्व कारकिर्दीचं व सर्व काही जे वया तपासणे, चेक करणे किंवा बँकेकडून जी भरलेली रक्कम भरली का व्यवस्थित नाही हे सगळं पाहण्याचं काम मी करतोय. मग हे काम करत असताना आतापर्यंत तुम्हाला कुठल्या महिलांच्याकडून त्रास झालाय, कधी पैसे वसूल करण्याचा त्रास झालाय? नाही, 1 तारखेला हप्ता भरायचा म्हटलं की 30 तारखेला रात्री सगळं जमा कर. मी असमा राजातार, रमाबाई महिला बचत गटाची मी अध्यक्ष आहे. तर रमाबाई बचत गटाच्या मार्फत आम्हाला शासकीय योजना सुविधा बँकेकडून लोन आमच्या व्यवसायासाठी आम्ही घेतलेलं आहे या बचत गटाच्या मार्फत. त्यामधून आम्ही घरामध्ये सुधारणा किंवा व्यवसायामध्ये बढोतरी याच्यात भरपूर आम्ही त्याचा उपयोग केलेला आहे.